नमस्कार, मी रेखा. आज बैलपोळा आहे, तर बैलपोळ्याच्या माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा. आणि खरं म्हणजे आम्ही नाही एन्जॉय करू शकत पोळ्याचा दिवस, आणि कारण आम्ही इकडं बाहेर राहतो ना UPला, त्याच्यामुळं महाराष्ट्राची खूप आठवण येते आणि खूप मजा पण असते ना. पोळ्या दिवशी वेगळंच असतं, त्यांची पूजा, त्यांना सजवायचं, हे ते. त्याच्यामुळं खूप मस्त वाटतं महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं. आणि पण आता सध्या आम्ही राहायला इकडे UPमध्ये आहेत ना, त्याच्यामुळं ते शक्यही नाही आहे. पण शक्य झालंही असतं, पण सुट्टी नसल्यामुळं, आणि माझे मिस्टर ते SSBमध्ये आहेत ना, आणि मग सुट्टी नसल्यामुळं येणं पण शक्य नाही आहे. आणि इथं तर काय, इथं म्हणजे इथं 2-3 वर्षापासून बघतोय, पण इथं नसतंच ते. म्हणजे बैलपोळा हा सण साजराच नाहीत करत इथं, आणि म्हणजे काहीच नसतं आज इकडं. आणि आपल्या इकडं महाराष्ट्रात खूप छान, आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातच खरंच सगळे सण, हे सण सगळे साजरे बी केले जातात, आणि मस्तपैकी एकदम म्हणजे खूप छान वाटतं महाराष्ट्रातच UPपेक्षा. पण आता आमची मिस्टरांची नोकरी आहे, त्याच्यामुळे मजबुरी आहे की तिथं म्हणजे नोकरी सोडून तर येत नाही आहे, पण आठवण तर गावाकडली येतच आहे. आणि त्याच्यामुळं आज म्हटलं की चला, आज असंच मी खूप म्हणजे मोबाईलवर जेव्हा बघतीये मी असं की दुसऱ्यांचं बैल असे सजवले तसे, आणि आमच्या घरी पण आहेत, पण आम्ही नाही जाऊ शकत. त्याच्यामुळं म्हटलं असं मोबाईलवर बघत होतो, मग खूप छान वाटते, बघतोय तरी पण खूप छान वाटते. आणि त्याच्यामुळं, आणि UPला राहण्यामुळं एकदम म्हणजे इथं कसं वेगळंच असतं ना, सगळं वेगळंच, आपल्या इकडल्यासारखं बिलकुलच नाही आहे. आणि आमच्या नगर जिल्ह्यामध्ये परत म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातच खूप छान वाटतं की सण असला म्हणजे काही ना काही आपल्या इकडं हे असतं. आता पोळ्याच्या ह्याला पण सगळं असं एकदम व्यवस्थित वाटतं, आणि इकडं काहीच नाही आहे, त्याच्यामुळं काही हेच नाही त्याचं. तर चला मग, सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.